रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो। पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो। नमस्कार दर्शको, आपल्याला माहितीच आहे की संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या ग्रामपंचायत निवडणुकीचा धुळा उडाला आहे। आपण सध्या हेदुळी या गावामध्ये आहोत। आपल्यासोबत आई माऊली जनआशीर्वाद पॅनलचे प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार अर्थात माजी सरपंच नंद दीपक उर्फ नंदू गावडे आहेत। सर, काय सांगाल, आपलं पॅनल उभं करण्यामागे नेमका उद्देश काय? नमस्कार, मी नंदू गावडे, मागील 5 वर्ष सरपंच, आता स्थायिक आहे, त्याच्यानंतर माजी होणार आहे। माझ्या नेतृत्वाखाली मागील 5 वर्षामध्ये आम्ही गावामध्ये विकासाची गंगा आणली। तेच करून आत्तासुद्धा पुढे ती गंगा पूर्णपणे वाहत राहण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रेरित आई माऊली जनआशीर्वाद पॅनल मी उभं केलेलं आहे। शिवसेनेच्या माध्यमातून माझ्या गावामध्ये भरपूर असा निधी आणून काम केलेलं आहे। पुढेसुद्धा मला अशाच प्रकारे हे गावाचं काम करायचं आहे, म्हणून हे पॅनल मी उभं केलेलं आहे। जर गावातील ग्रामस्थांनी तुम्हाला संधी दिली तर विकासाची नेमकी कशी ब्ल्यूप्रिंट तुमच्या डोळ्यासमोर आहे? जर हा शब्द थोडासा तुम्ही तुमच्याजवळ ठेवा। आमच्याकडे जर तरला विषय नाही, विषय आहे फक्त विकासाचा आणि विकासाचा। आम्ही आता सुद्धा लोकांसमोर जात आहोत हे विकासाचं घेऊन, त्यामुळे आम्हाला ते भरघोस मताने विजयी करणार आहेत। तुम्ही म्हणालात तसे की ब्लूप्रिंट, गावचा विकास करतेवेळी डोळ्यासमोर प्रत्येक वार्डातला प्रत्येक व्यक्तीला विश्वासात घेऊन आम्ही त्यांच्यापर्यंत त्यांचे जे काही इच्छा वार्डातले असतील किंवा वैयक्तिक असतील ही पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत। अगदी सर, शेवटचा प्रश्न आहे, आजच्या दिवशी ग्रामस्थांना नेमकं काय आवाहन करा? ग्रामस्थांना एवढंच आवाहन करतो की माझं जे आई माऊली जनआशीर्वाद पॅनल म्हणून जे नाव दिले आहे ते माझ्या माऊलीचं आहे। ज्या प्रकारे माऊलीने आम्हाला कोरोनामध्ये साथ दिली, आमच्या गावातील सर्वांनी साथ दिली, त्याच प्रकारे पुढील ह्या 5 वर्षामध्ये त्यांची सेवा करण्यासाठी आम्हाला त्यांनी साथ द्यावी, बहुमोल मत त्यांचं आम्हाला देऊन भरघोस मताने विजयी करावं आणि आपल्या गावाचा विकास करून घेण्यासाठी त्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावेत, एवढंच। धन्यवाद। ओके, धन्यवाद सर, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल। तर या ठिकाणी गावचा विकास करण्याची संधी पुन्हा एकदा आम्हाला द्यावी अशा प्रकारचं आवाहन माजी सरपंच नंद दीपक गावडे यांनी केलंय। चिन्मय घोगळे, कोकणशाही, हेदुळ, मालवण। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।